The next point of topic origin and evolution of life is natural selection. In first video we discuss about genetic variation of modern synthetic theory of evolution. Now next point is natural selection. So let's hear about the natural selection. According to Darwin, natural selection is the main driving force behind the evolution. डार्विनने काय सांगितलं आहे की इव्होल्यूशनच्या पाठीमागे नॅचरल सिलेक्शन हा एक मोठा फोर्स आहे. म्हणजे या पृथ्वी तलावर जे स्पेसीज आहेत, ऑर्गॅनिझम्स आहेत, त्यांना निसर्ग सिलेक्ट करतो असं डार्विनचं मत आहे. दिस होल्ड्स दॅट जेनेटिक व्हेरिएशन राईज विदिन द पॉप्युलेशन. आपल्याला जेनेटिक व्हेरिएशन पॉप्युलेशनमध्ये पाहायला मिळतं. द फिटेस्ट विल बी ॲट द सिलेक्टिव्ह ॲडव्हान्टेज अँड विल बी मोर लाईकली टू प्रोड्यूस ऑफस्प्रिंग दॅन रेस्ट. जो फिटेस्ट ऑर्गॅनिझम आहे तो मोर ऑफस्प्रिंग प्रोड्यूस करू शकतो जो अनफिट आहे त्याच्यापेक्षा. अँड द फिट कंटिन्यूज टू एन्जॉय ग्रेटर सर्वायवल अँड रिप्रोडक्टिव्हिटी. आणि जो फिट ऑर्गॅनिझम आहे तो सर्वाइव्ह होऊ शकतो, रिप्रोडक्टिव्हिटी एन्जॉय करू शकतो. न्यू स्पेसीज विल इव्हेंच्युअली इव्हॉल्व. आणि जो फिटेस्ट आहे ऑर्गॅनिझम त्याच्यापासून न्यू स्पेसीज इव्हॉल्व होते असं डार्विननं म्हटलेलं आहे. और आता दुसऱ्या भाषेत काय सांगितलेलं पहा. नॅचरल सिलेक्शन इज द प्रोसेस बाय विच बेटर अडॅप्टेड ऑर्गॅनिझम्स grow and produce more number of offspring in the population. Natural selection is the process. ही एक प्रोसेस आहे by which better adapted organisms grow. आता adapted organisms म्हणजे काय? Adaptationची डेफिनेशन काय आहे? The structural and functional modification developed by an organism to suit with changing environment. मग असं अडॅप्टेशन ज्या ऑर्गॅनिझम मध्ये पाहायला मिळतं तो ऑर्गॅनिझम काय होतो? ग्रो होतो अँड प्रोड्यूस मोर नंबर ऑफ ऑफस्प्रिंग इन द पॉप्युलेशन. नॅचरल सिलेक्शन ब्रिंग्स अबाउट इव्होल्युशनरी चेंजेस बाय फेवरिंग डिफरन्शियल रिप्रोडक्शन ऑफ जीन्स. नॅचरल सिलेक्शन काय करतं? इट ब्रिंग्स अबाउट इव्होल्युशनरी चेंजेस बाय फेवरिंग डिफरन्शियल रिप्रोडक्शन ऑफ genes. Natural selection bring about changes in gene frequency from one generation to next generation. मग आपल्याला जीन फ्रिक्वेन्सी मध्ये बदल झालेला पाहायला मिळतो एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये. इट इज ड्यू टू नॅचरल सिलेक्शन. सिलेक्शन अगेन्स्ट हार्मफुल म्युटेशन लीड्स टू अ म्युटेशन बॅलन्स इन विच allele frequency of harmful recessive remains constant generation after generation. मग हार्मफुल म्युटेशन दोन प्रकारचे असतात. एक युजफुल म्युटेशन आणि दुसरं हार्मफुल म्युटेशन. आता म्युटेशन म्हणजे आपण स्टडी केलेला आहे की DNA वरती नायट्रोजन बेस सिक्वेन्स असतो. त्या नायट्रोजन बेस सिक्वेन्स मध्ये बदल झाला की वेगळंच mRNA तयार होणार. वेगळं mRNA तयार झालं की त्याच्यापासून वेगळा प्रोटीन तयार होणार. प्रोटीन वेगळं झालं की त्या ऑर्गॅनिझम मध्ये वेगळं कॅरेक्टर दिसणार आणि त्याला आपण म्युटेशन असं म्हणतो. मग इथे काही म्युटेशन्स हे हार्मफुल आहेत आणि काही म्युटेशन कसे आहेत? युजफुल आहे. म्हणजे ते नवीन कॅरेक्टर तयार झालेलं त्या ऑर्गॅनिझमला सूट होत असेल एन्व्हायरमेंटमध्ये तर ते युजफुल झालं. आणि एखादं कॅरेक्टर हार्मफुल असेल, उदाहरणार्थ पॉईंट म्युटेशनमध्ये पाहिलं आपण सिकल सेल ॲनिमिया होतो, मग तो हार्मफुल आहे. तर असं हार्मफुल म्युटेशन्स सिलेक्शन अगेन्स्ट हार्मफुल म्युटेशन लीड्स टू म्युटेशन बॅलन्स इन विच allele frequency of harmful recessive remains constant generation after generation. Natural selection encourages those genes or traits that assure highest degree of adaptive efficiency between population and its environment. Natural selection काय करतं आहे? encourages those genes or traits that assure highest degree of adaptive efficiency. म्हणजे ज्याच्यामध्ये ज्या कॅरेक्टरमध्ये हायेस्ट डिग्री ॲडॅप्टेशनची आहे बिटवीन पॉप्युलेशन अँड इट्स
एन्व्हायरमेंट त्याला नेचर सिलेक्ट करतो. आता याच्यामध्ये एक एक्झाम्पल दिलेले आहे. इंडस्ट्रियल मेलॅनिझम इज वन ऑफ द बेस्ट एक्झाम्पल फॉर नॅचरल सिलेक्शन. तर इथे काय सांगितलं आहे एक्झाम्पलमध्ये, तर इन ग्रेट ब्रिटन बिफोर इंडस्ट्रियलायझेशन मीन्स 1845 ग्रे व्हाईट विंग्ड मॉथ्स बिस्टन ब्युटिलारिया वेअर मोर इन नंबर दॅन ब्लॅक विंग्ड मॉथ बिस्टन कार्बोनारिया. आता याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पहिल्यांदा घेऊया. इंग्लंडमध्ये हे दोन मॉथ होते. एक ग्रे व्हाईट विंग्ड मॉथ जो आहे त्याचं नाव आहे बिस्टन ब्युटिलारिया आणि ब्लॅक विंग्ड मॉथ जो आहे त्याचं नाव आहे बिस्टन कार्बोनारिया. मग इंग्लंडमध्ये इंडस्ट्रियलायझेशन होण्यापूर्वी झाडांवरती जी ट्रंक होती त्याला ट्री ट्रंक म्हणायचं, त्याच्यावर लायकेन वाढत होतं. ते व्हाईट कलरचं आणि त्या व्हाईट कलरवर हे ग्रे व्हाईट विंग्ड मॉथ बर्ड्सला इझिली आयडेंटिफाय होत नव्हतं, त्यामुळे यांची शिकार होत नव्हती. मात्र हे व्हाईट कलरवर हे ब्लॅक कलरचे मॉथ इझिली आयडेंटिफाय होत होते, त्यामुळे यांची शिकार होत होती. नंतर इंडस्ट्रियलायझेशन झाल्यानंतर इंडस्ट्रीमध्ये कोल वापरू लागले. कोल म्हणजे कोळसा. त्याचा जो स्मोक आहे त्याच्यामध्ये सूट होती. सूट म्हणजे काजळी. ही काजळी ट्री ट्रंकवर डिपॉझिट झाली, त्यामुळे लायकेन नष्ट झालं आणि ट्री ट्रंक ब्लॅक झाले. त्यामुळे हे जे बिस्टन कार्बोनारिया आहे ते त्याच्यावर बसलेले बर्ड्सला दिसत नव्हते. मात्र हे ग्रे व्हाईट कलरचे मॉथ त्यांना दिसत होते, इझिली दिसत. त्यामुळे यांची शिकार होऊ लागली आणि या ब्लॅक कलरचं पॉप्युलेशन वाढू लागलं. बघा, इंडस्ट्रियलायझेशनमुळे काय झालं, या ब्लॅक कलरच्या मॉथचं पॉप्युलेशन वाढलं. आता इथे ब्लॅक कलर तयार होण्यासाठी मेलॅनिन पिगमेंटची गरज लागते. हे मेलॅनिन पिगमेंट याच्यामध्ये जास्त प्रमाणात सिक्रेट होतं, म्हणून याला काय म्हणतात, इंडस्ट्रियल मेलॅनिझम. तर आपण याची माहिती आणखी घेऊया. बिस्टन ब्युटिलारिया आणि बिस्टन कार्बोनारिया मॉथ्स आर नॉक्टर्नल, रात्रीचे भ्रमण करणारे होते. अँड ड्युरिंग डे टाइम दे रेस्ट ऑन ट्री ट्रंक, दिवसा ते ट्री ट्रंक वरती रेस्ट करत. व्हाईट विंग्ड मॉथ कॅन कॅमोफ्लेज, म्हणजे सुटका करून घेत होते. वेल with the lichen covered trees that helped them to escape from the predatory birds. आता हे व्हाईट कलरचे जे मॉथ होते ते एस्केप होत होते प्रिडेटरी बर्ड्स पासून. ऑन द अदर हँड द ब्लॅक विंग्ड मॉथ रेस्टिंग ऑन लायकेन कवर्ड ट्री ट्रंक वेर इझिली व्हिक्टिम्स फॉर द प्रिडेटरी बर्ड्स अँड देअर नंबर वॉज रिड्यूस्ड. आणि दुसऱ्या बाजूला काय झालं, ब्लॅक कलरचे जे बिस्टन कार्बोनारिया होते त्यांचं पॉप्युलेशन रिड्यूस झालं, कारण का ते बर्ड्सला इझिली दिसत होते आणि त्यांची शिकार होऊ लागली. ड्युरिंग इंडस्ट्रियल रिव्होल्यूशन लार्ज नंबर ऑफ इंडस्ट्रीज केम अप इन ग्रेट ब्रिटन. द इंडस्ट्रीज रिलीज्ड अ ब्लॅक सूटी स्मोक दॅट कवर्ड अँड किल्ड द लायकेन्स ग्रोईंग ऑन ट्री अँड टर्न द ट्री ब्लॅक ड्यू टू पोल्युशन. तर ह्या ब्लॅक सुटी स्मोकमुळे काय झालं, ट्री ट्रंक ब्लॅक झाले. दिस चेंज बिकम अन ॲडव्हान्टेज टू द ब्लॅक विंग्ड मॉथ. तर हा बदल ब्लॅक विंग्ड मॉथला फायदेशीर ठरला. दॅट कॅमोफ्लेज वेल विथ द ब्लॅक ट्री ट्रंक अँड देअर नंबर इन्क्रीज्ड, while the white winged moth become victim to predatory birds due to which their number reduced. आता त्या ब्लॅक ट्री ट्रंक वरती व्हाईट विंग्ड मॉथ लगेच इझिली आयडेंटिफाय होऊ लागले, त्यामुळे त्यांचा नंबर काय झाला, रिड्यूस झाला. व्हाईट विंग्ड मॉथ आयडेंटिफाय होऊ लागले बर्ड्सला आणि बर्ड्स त्यांना खाऊ लागले, त्यामुळे या व्हाईट विंग्ड मॉथचा नंबर रिड्यूस झाला. Thus, natural selection has resulted in the establishment of phenotypic traits in changing the environmental condition. अशा प्रकारे नॅचरल सिलेक्शन मुळे काय झालं, बिस्टन कार्बोनारियाचं पॉप्युलेशन वाढलं. दुसरा पॉईंट जो आहे आयसोलेशन, तो पुढच्या वेळेला पाहूया.